संपूर्ण हिंदुस्थानमध्ये आज लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होत आहे. मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषामध्ये सगळीकडे आज गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. गणरायाचे आगमन होताच विधिवत प्रतिष्ठापना करून बाप्पाला दुर्वा पुष्पहार अर्पण करत लाडक्या बाप्पाची आरती होते. बाप्पाच्या आगमनामुळे सर्वत्र मंगलमय वातावरण तयार झालंय. कोरोनाचे सावट असल्याने गणेशोत्सवावर सुद्धा काही निर्बंध आहेत. अगदी साधेपणाने हा उत्सव साजरा होत आहे. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री नामदार दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील घरी आज गणपती बाप्पाचे आगमन झाले. राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील म्हणाले, आज आमच्याही घरी गणरायाचं आगमन झालंय. बाप्पाने राज्यावरील कोरोनाचे हे विघ्न लवकरात लवकर दूर करत सर्वांना सुख समृद्धी शांतता आणि चांगले आरोग्य लाभू दे अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना केली. विघ्नहर्ता गणरायाच्या आशीर्वादाने आपण हे कोरोनाचे युद्ध जिंकू असा विश्वास नामदार वळसे पाटील यांनी व्यक्त केलाय. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुख्य संपादक दत्ता गाडगे यांनी. पाहुयात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या घरी गणेशाची स्थापना झालेली आहे. अतिशय श्रद्धापूर्वक आणि भक्तिपूर्वक आम्ही हा गणेशोत्सव करत असतो. यावेळेला अतिशय साधेपणानं हा उत्सव करावा लागला. त्याचं कारण हे करोनाचं संकट सगळ्या महाराष्ट्रावर देशावर आहे आणि म्हणून माझी सर्व नागरिकांना भक्तांना हीच विनंती आहे की आपण गणेशाची पूजा करत असताना गणेशोत्सव करत असताना अत्यंत साधेपणाने करा. कारण करोनाची भीती ही अजून आपल्या सगळ्यांच्या समोर आहेच. आपण परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना करूया की हे गणराया तुम्ही आम्हाला या उत्सवाच्या निमित्तानं हा सर्व करोना त्याचं निर्धारण होण्यासाठी आणि आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होण्यासाठी आपले आशीर्वाद लाभू दे. पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.